शेतकऱ्याच्या गोठ्यातून 6 म्हशी चोरीला, 10 लाखांचे नुकसान. धुळे तालुक्यातील बोरविहीर गावातील शेतकरी रखमाजी गवळी यांच्या शेतातील गोठ्यातून अज्ञात चोरट्यांनी 6 म्हशी चोरून नेल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत सुमारे 8 ते 10 लाख रुपयांचे आर्थिक नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. काल रात्रीच्या सुमारास चोरट्यांनी गोठ्यात शिरून नियोजनबद्ध पद्धतीने म्हशी पळवून नेल्या. सकाळी गोठ्यातील म्हशी गायब असल्याचे लक्षात येताच रखमाजी गवळी यांनी परिसरात शोधाशोध केली, मात्र कोणताही धागादोरा लागला नाही. या घटनेमुळे शेतकरी कुटुंबावर मोठा आर्थिक आघात झाला असून आधीच विविध समस्यांनी ग्रासलेल्या शेतकऱ्यांसमोर नवे संकट उभे ठाकले आहे. एकीकडे जमिनीच्या मोबदल्याचा प्रश्न, हमीभावाचा अभाव, तर दुसरीकडे वाढत्या चोरीच्या घटनांमुळे शेतकरी त्रस्त झाले आहेत. धुळे जिल्ह्यात अशा प्रकारच्या गुन्ह्यात वाढ होत असल्याची चर्चा असून पोलीस प्रशासनाने या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन चोरट्यांचा तातडीने शोध घ्यावा अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. या घटनेमुळे शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. नमस्कार, मी वाल्मिक सोनवणे, बोरविहीर पोलीस पाटील. काल आमच्या बोरविहीरला सैदो विठोबा गवडे यांच्या शेतामध्ये रात्री 1 ते 2 वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरांनी 6 म्हशी आणि 4 पाळल्या, बरोबरच 1 डेपीचं पोतं, 1 कॅन आणि बादली ही सुद्धा त्या अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. आणि त्यांची हिंमत एवढी की याच ठिकाणी फिरवून त्यांनी शेतकऱ्यांच्या या म्हशी चोरून त्यांनी नेल्यात. आणि बरोबर त्यांनी एक रेकीसारखं काहीतरी केलं असावं असा आमचा अंदाज आहे. आणि त्या ठिकाणी कोपऱ्याला जो हेला होता, तर त्या हेल्याला सुद्धा त्यांनी इंजेक्शन वगैरे दिलेले आहेत की जेणेकरून या ठिकाणी गोंधळ होऊ नये किंवा त्या ओरडू नयेत, या पद्धतीने त्यांनी तो प्लॅनिंग करूनच ते घेऊन गेलेले आहेत. आणि आमच्या बोरविहीरमध्ये आजच्या इतिहासामध्ये सर्वात मोठी ही चोरी झालेली आहे. आतापर्यंत जे बुरटे चोर होते तर ते 2, 4, 5, 10 बकऱ्या वगैरे, छोट्या छोट्या वासऱ्या, हे मोटर वगैरे असे ते चोरत होते. परंतु ही जी मोठी चोरी आहे तर ही खूप मोठी, म्हणजे त्या शेतकऱ्यावर अन्याय झालेला आहे की बिचाऱ्याने एवढं मोठं शेड वगैरे जे उभं केलेलं आहे, तर हे सुद्धा सोसायटीचं कर्ज काढून त्यांनी हे केलेलं आहे. आणि आता क्लायमेट